इकडे बघ, माझ्या डोळ्यात बघ. तू का असा कासावीस झाला आहेस? तुझ्या रात्रीची झोप उडाली आहे, मनात विचारांचा काहूर माजलाय आणि तुला वाटतंय की आता सगळं संपलंय. उगाची भीतोशी भाय, हे पाळू दे, हे शब्द आज मी केवळ तुझ्यासाठीच उच्चारत आहे. तू ज्या संकटाच्या सावलीत उभा आहेस ती संकटे तुझ्या प्रारब्धाचा भाग असतील, पण त्या संकटातून तुला सुखरूप बाहेर काढणं हा माझा कर्तव्याचा भाग आहे. तू विनाकारण का घाबरतोयस? ज्याचा हात मी एकदा धरला आहे त्याला मी कधीच वाऱ्यावरती सोडत नाही. तुला वाटतंय ना की या जगात आता कोणीच तुझ्या सोबत नाहीये. तुझे अत्यंत जवळचे लोक तुला सोडून गेले. तुझ्या कष्टाचं तुला योग्य फळ मिळालं नाही, किंवा ज्याच्यावरती तू जीवापाड विश्वास ठेवला त्यांनीच तुझा घात केला. पण एक गोष्ट कधीच विसरू नकोस, जेव्हा जगाचे सर्व दरवाजे तुझ्यासाठी बंद होतात तेव्हा माझ्या कृपेचे महाद्वार तुझ्यासाठी उघडलेले असते. तुझ्या आयुष्यात आज जे काही घडतंय ते उगाच नाही. तुझ्या कल्याणासाठीच मी काही जुन्या गोष्टी तुझ्यापासून हिरवून घेतल्या आहेस, जेणेकरून मी तुला त्यापेक्षाही श्रेष्ठ आणि भव्य काहीतरी देऊ शकेल. आता तुझ्या डोळे पुस आणि पूर्ण श्रद्धेने माझ्या चरणी नतमस्तक हो. हे बघ बाळा, समुद्र किती अथांग आणि विशाल असला तरी तो कधीच आपली मर्यादा ओलांडू शकत नाहीये. तसंच तुझं दुःख कितीही डोंगरा एवढं असलं तरी ते माझ्या अफाट कृपेच्या पलीकडे कधीच जाऊ शकत नाही. तू फक्त तुझे प्रयत्न प्रामाणिक ठेव आणि तुझ्या आयुष्याची ही दोरी पूर्णपणे माझ्यावरती सोडून दे. तुझ्या मनातली ही भीती, व्याकुळता आणि ही अस्वस्थता आता इथेच माझ्याकडे सोडून दे. तू माझा आहेस आणि मी सदैव तुझाच आहे. या संपूर्ण ब्रह्मांडात अशी कोणतीही शक्ती नाही जी तुला माझ्या मायेपासून दूर नेऊ शकेल. ज्या क्षणी तुला वाटते की तू जगाच्या पाठीवरची अगदी एकटा पडला आहेस, त्या क्षणी शांतपणे डोळे मिट आणि मला मनापासून हाक मार. मी तिथेच तुझ्या पाठीशी उभा असेल. तुझ्या आयुष्यातली ही सगळी वादळे आता लवकरच शांत होतील. प्रकाशाचा एक नवीन आणि दैदिप्यमान किरण तुझ्या दारी नक्की येईल. फक्त विश्वासावरती अडळ राहा आणि माझ्यावरती कायम श्रद्धा ठेव. थोडा काळ संयम राख आणि मी तुला तुझ्या कष्टाची प्रचिती दिल्याशिवाय राहणार नाही. उठ आता, चेहऱ्यावरती प्रसन्न हास्य आणि कारण घाबरण्याचं आता कोणतंच कारण उरलेलं नाही. अलख निरंजन आदेश. ओम चैतन्य श्री बडे बाबाय नमः.